मित्रांनो, आपण या ठिकाणी उदाहरण समजून घेऊया. पहा, उदाहरण आकृती पहा. या ठिकाणी दोन बाण दिले आहेत, त्यांची दिशा खालच्या दिशेने आहे पहिल्या पदामध्ये. तसेच दुसऱ्या पदामध्ये याच बाणांची दिशा ही वरच्या बाजूने आहे. तर या दोन्हीचा संबंध लक्षात घेता तिसऱ्या पदामध्ये एक बाण वाढलेला आहे आणि त्यांची दिशा ही खालच्या बाजून खालच्या दिशेला झालेली आहे. तर चौथ्या पदाच्या ठिकाणी कोणती आकृती येईल हे आपल्याला पाहायचं आहे. तर पहा, उत्तर आकृतीमध्ये पाहूया. पहिल्या आकृतीमध्ये दोनच बाण आहेत आणि यांची दिशा वेगळी आहे, तर हे उत्तर असू शकत नाही. तर दोन नंबर क्रमांक जे आहे यामध्ये तीन बाण आहेत आणि यांची दिशा ही वरच्या बाजूने असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला याच ठिकाणी मिळतंय असं आपल्या लक्षात येईल. तिसऱ्या आणि चौथ्या पदामध्ये दोनच बाण आहेत म्हणजे आपलं उत्तर असू शकत नाही. तर या उदाहरणाचं योग्य उत्तर हे पर्याय क्रमांक दोन म्हणजे बाणांची दिशा वर आहे असं हे आपल्या लक्षात येईल. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पहिलं उदाहरण पाहिल्यानंतर दुसरं उदाहरण पाहूया. पहा, प्रश्न आकृतीमध्ये आपण प्रश्नाचं निरीक्षण करूया. पहा, पहिल्या पदामध्ये आकृतीच्या पहिल्या पूर्ण गोलामध्ये काही अंक दिलेले आहेत पहिल्या पदामध्ये, दुसऱ्या पदामध्ये आणि तिसऱ्या पदामध्ये. तर या ठिकाणी आपल्याला चौथ्या पदामध्ये कोणती उत्तराकृती येईल हे आपल्याला पाहायचंय. तर आपण या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करूया, आकलन करूया. पहा, पहिल्या प्रश्न आकृतीमध्ये चार भाग केलेले आहेत व या चार भागामध्ये काही अंक दिले. पहा, दोन, सहा, आठ आणि चार हे पहिल्या पदामध्ये अंक आहेत. तर पहा, याचा संबंध दुसऱ्या पदाशी कसा आहे ते आपण पाहूया. तर पहा, या ठिकाणी दोन आहे तर या ठिकाणी एक आहे, म्हणजे ही संख्या अर्धी झालेली आपल्याला दिसून येते. दो सहा आहे, सहाचे निम्मे झालेले आहेत तीन, आठचे चार झालेले आहेत आणि चारचे दोन. म्हणजेच असा हा संबंध या पहिल्या पदामध्ये आणि दुसऱ्या पदामध्ये आपल्याला दिसून येते. म्हणजेच की संख्येमध्ये संख्येची अर्धी संख्या दुसऱ्या पदामध्ये आहे. तर आपण पाहूया उत्तर. तिसऱ्या पदाचा उत्तराकृतीशी कोणता संबंध आहे आपण पाहूया. तर पहा, सहा, दहा, चार आणि आठ हे अंक आपल्याला दिलेले दिसून येतात. तर आपण उत्तराकृतीमध्ये याचं उत्तर पाहूया. तर पहा, पहिला पर्याय आहे की तीन, पाच, दोन, चार. दुसरा पर्याय आहे दोन, तीन, पाच, चार. तिसरा पर्याय आहे तीन, चार, दोन, पाच. चौथा आहे एक, दोन, तीन आणि चार. तर या उत्तर आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की पर्याय क्रमांक जो एक आहे त्यामध्ये तिसऱ्या पदाच्या सर्व संख्या ह्या अर्ध्या झालेल्या दिसतात, म्हणजेच निम्म्या झालेल्या दिसून येतात. म्हणजेच पहा, सहा, तीन, दहा, पाच, चार, दोन आणि आठ चे चार हे निम्मे झालेले दिसून येतात. म्हणजेच या प्रश्न आकृतीचं अचूक असं अचूक उत्तर हे पर्याय क्रमांक एक आहे हे आपल्या लक्षात येईल.